सांगलीत संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून नगरसेवक पदाधिकारी एनजीओ यांची नियोजन बैठक संपन्न. आपत्ती काळात पदाधिकारी एनजीओंनी महापालिकेच्या मदतीला यावं, महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि आयुक्त नितीन कापडणीस यांचे आवाहन. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून नगरसेवक पदाधिकारी एनजीओ यांची नियोजन बैठक घेण्यात आली. महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि आयुक्त नितीन कापडणीस यांच्या उपस्थितीत महापालिका मुख्यालयात ही बैठक पार पडली. यावेळी आपत्ती काळात पदाधिकारी एनजीओंनी महापालिकेच्या मदतीला यावं असे आवाहन मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी करत पूर काळात आपले नुकसान टाळण्यासाठी नागरिक व्यापाऱ्यांनी घरी किंवा कमीत कमी साहित्य ठेवावे असे आवाहनही महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि आयुक्त नितीन कापडणीस यांनी सर्वांना केले आहे. पहिल्यांदा महापालिकेच्या पूरपट्ट्यातील नगरसेवकांची बैठक घेतली. यावेळी अनेक नगरसेवकांनी आपल्या सूचना आणि पूर काळात नंतर मागील वर्षी निर्माण झालेल्या समस्याबाबत महत्वाच्या सूचना मनपा प्रशासनाला केल्या. यामध्ये पूरपट्ट्यातील पाणी पुरवठा विस्कळीत होऊ नये, पूर भागातील वाहन अन्यत्र हलवण्यात यावीत, पूर काळात नागरिकांना तात्पुरता निवारा केंद्र निर्माण करून त्यांना लागणाऱ्या भोजनासह अन्य गरजेच्या वस्तू पुरवण्याबाबत आणि पूर ओसरल्यानंतर तातडीची स्वच्छता व्हावी, पूर पाहण्यासाठी येणाऱ्या गर्दीवर नियंत्रण ठेवावे यासह अनेक विषयांवर बैठकीत चर्चा झाली. आपत्ती व्यवस्थापनाच्या तीन पाळ्यांमध्ये आपण काम करत असताना पहिल्या पाळ आपणास कठीण नक्की काय आपण करायला लागेल हे आपण मागील होत्या. ज्याने आपल्याकडे आता 10 दिवस आहे, पण जे कॉल साहेबांच्या माध्यमातून जे काही एनजीओ आहे त्या खरोखर रिस्की करणार आहेत. त्यांचं एक आपण साहेब पेपरला ऍड घेऊन असे कोण हे असतील व्हॉलंटिअर्स जे काम करायला इच्छुक आहेत अशांचा आपण एक ट्रेनिंग घेऊया. आज ही बघितलं होमगार्डचं काय परवा दिवशी 200 लोकांचं ट्रेनिंग झालं. तसंच साहेब आपल्याला ट्रेनिंग करता येईल त्याच्या भौगोलिक आपण एक पेपर वापरूया. त्याच्यानंतर लॉंग टर्म मेजर्स असतात आणि त्याचा पुढचा प्रकार म्हणजे काही युनिटी लेवलचे घटक असतात म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्तरावरचे आणि काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाहेरचे स्टेक होल्डर्स असतात म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा दोन स्टेट. तर प्राधान्याने आज आपण आपल्या स्तरावर आपण आपत्ती उद्भवली तर काय करू शकतो याची तयारी केलेली आहे आणि आपण जे मुद्दे मांडले की आपल्या स्तरावर सुद्धा पाठिंबा सुरू आहे आणि आम्हाला सुद्धा तिथे संधी मिळते. कलेक्टर साहेब आम्ही किंवा आपले वेगवेगळे पदाधिकारी असतील तर ते सुद्धा शहराला एकदा या गोष्टी मांडत असतात. तर तुमचा अभ्यास आम्हाला नक्कीच उपयोगी होणार आहे आणि आमच्याकडे डॉक्टर लागेल तर आम्ही ते सुद्धा तुम्हाला द्यायला तयार आहोत. कुठलाही निर्णय लागेल तर स्थायी समितीची बैठक किंवा दिल्लीची बैठक होऊन झटपट निर्णय देतात. ही सुद्धा तुम्ही जाते कमीची बाजू आहे. तर आपण पुन्हा एकदा तयारी करूया. तुमचे पण काही एनजीओचे वेगवेगळे गट करावेत अशी मी विनंती करतो. जर आपल्या माध्यमातून कोणी जर पुढे आलं जे एनजीओ फोरम म्हणून व्हॉट्सअप ग्रुप तयार केला प्रत्येकाने काही जबाबदारी वाटून घेतली मदतीची असेल, पुनर्वसनाची असेल, जनजागृतीची असेल तर ते खूप बरं होईल असं कुठेतरी आदर करावं मी अशी विनंती करतो. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी.